काय करताय तुम्ही? काही नाही, मग परवा आपली पार्सल आली होती माहेश्वरीची, तर सगळा सोल्ड आउट झालेला आहे. काल मॅडमनी परत एक रील केली तर तो माल कालच पूर्ण सोल्ड आउट झाला. आणि आता परत बघ कमीत कमी 220 पीस आलेत नवीन, आणि खूप नवीन पण कलर्स त्याच्यामध्ये ऍड झालेले आहेत. मेहंदी कलर हे सगळं आता शॉर्टिंग करून सगळ्या कस्टमरला दाखवायचे आहेत कलर्स. काही काही नवीन कलर ऍड झालेले आहेत, आणि ज्यांना बुक करायचे ते लवकरात लवकर करा, कारण खूप फास्ट सोल्ड आउट होत आहे हा माल. सगळ्यात रनिंग आपली व्हेरायटी झालेली आहे. त्याचे नवीन कलर, मेहंदी कलर, पर्पल कलर हा एक नवीन कलर ऍड झालेला आहे, खूप छान कलर आहे. बरेच कस्टमरची रिक्वायरमेंट होती की आम्हाला थोडं लाईट आणि पेस्टल कलर्स मध्ये पण काहीतरी ऍड करायचं. म्हणजे बरेच लाईट पाहिजे. अबोली कलर हे रनिंग कलर तर आहेच आहे. राणी कलर, पेस्टल मँगो कलर, मेहंदी कलर.